नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे। आज आपण साफसफाई जो सेगमेंट चालू केलेला आहे त्या सेगमेंटमधला एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत। तर तुम्हाला आपल्या घरातील अशा प्रकारच्या ज्या बॉटल्स आहेत, काचेच्या बॉटल्स, ह्या बॉटल साफ करण्याचा व्हिडिओ दाखवणार आहे। तर ही जी काचेची बॉटल आहे, या बॉटलला अशा कलरचा रॅपर लागलेला आहे। तर हे रॅपर एकदम इझी पद्धतीने घरच्या घरी कशी साफ करता येईल ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे। चिकट झाले असतील तर कशा पद्धतीने स्वच्छ आणि क्लीन करता येईल त्यासाठी सुद्धा मी एक ट्रिक सांगणार आहे। तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया। तर सर्वात अगोदर अशा ज्या बॉटल्स आहेत त्या बॉटल तुम्ही सर्व जमा करून घ्यायच्या आहेत। भरपूर अशा बॉटल्स तुमच्या ज्या आहेत त्या साफ होऊ शकतात, म्हणजे तुम्ही एकाच वेळेस सर्व काम एकदम पटकन करू शकता। तर तुम्हाला अशी एक बॉटल लागणार आहे। सध्या तर माझ्याकडे सर्व बॉटल्सचं रॅपर काढून झालं आहे आणि ही एक बॉटल मी तुम्हाला व्हिडिओ करण्यासाठी दाखवण्यासाठी ठेवलेली होती। तर मग मी ही बॉटल आज साफ करून दाखवणार आहे। त्यानंतर सिंथेटिक विनेगर लागणार आहे। विनेगर तुम्हाला कुठेही अवेलेबल असू शकतं। जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही आपल्या इथं लिंबू अवेलेबल असतं, तर ते लिंबूचा वापर करू शकतात। त्यानंतर या पद्धतीचं डिशवॉशर लागणार आहे। डिशवॉशर तुम्ही कोणतेही घेऊ शकता। आणि आपल्याला गरम पाणी लागणार आहे। ही जी बॉटल आहे पूर्ण पाण्यात बुडेपर्यंत, म्हणजे आडवी ठेवल्यानंतर पाणी आतमध्ये पण आणि त्याच्यावरपर्यंत येईल इतकं गरम पाणी घ्यायचं आहे। आणि गरम पाणी शक्यतो इतपत घ्या की ती काचेची बाटली फुटली गेली नाही पाहिजे। कधी कधी काचेच्या वस्तू हे गरम पाण्याने किंवा उष्णतेने तडकतात, त्यामुळे तुम्ही इतपतच पाणी गरम घ्या की हे सहन करू शकते ही बॉटल। तर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी मी घेऊन येते। आता मी गरम पाणी आणलेलं आहे, हात आपण बुडवू शकतो इथपर्यंत मी गरम पाणी करून घेतलेलं आहे। आता ह्या पाण्यामध्ये मला ही बॉटल टाकायची आहे। तर मी ही बॉटल जिथपर्यंत बुडेल इथपर्यंत पाणी घेतलेलं आहे। याचं मी झाकण काढून घेतलेलं आहे। झाकण धुण्याची किंवा स्वच्छ करण्याची गरज नाही, कारण ते ऑलरेडी स्वच्छ आहे। आता यात आपण 1 चमचा व्हिनेगर टाकणार आहोत आणि 1 चमचा डिशवॉशर टाकणार आहोत। एक चमचा डिशवॉशर आपण यात ॲड करणार आहोत। आपण हे पाणी व्यवस्थित ढवळून घेऊया। आणि यातली ही जी बॉटल आहे ही बॉटल आपण यामध्ये जस्ट अशी बुडवून ठेवणार आहोत। याला संपूर्ण ओली करून घेणार आहोत आपण। आणि मी असं 2-3 वेळा गोल करणार आहे त्याला, की म्हणजे ती पूर्ण बॉटल जी आहे ती ओली होणार आहे। आणि आता ही जी बॉटल आहे आपल्याला 10 ते 15 मिनटं अशीच ठेवायची आहे। आता आपल्या बॉटलला 10 ते 15 मिनटं झालेले आहे। पाणीसुद्धा थंड झालेलं आहे। तुम्ही बघू शकता बॉटल ॲटोमॅटिकली खूप अशी क्लीन झालेली आहे, त्याला अजून स्क्रबरसुद्धा लावलेलं नाही। आपण हे जे आहे रॅपर ते काढून घेऊया। असे हलक्या हाताने हे रॅपर निघतं आहे। बघा किती इझिली हे रॅपर निघत आहे। तुम्ही बघू शकता एकदम हलक्या हाताने सर्व रॅपर जे आहे ते निघालेलं आहे। आणि थोडासा जो रॅपरचा भाग आहे तो चिटकलेला आहे, तो भाग मी आता
हे अशा स्क्रबरने घासून घेणार आहे. तुम्ही हलक्या हाताने याला असं घासलं, हे जे स्टिकर आहे किंवा रॅपर आहे त्यावर लावलेलं ते निघून जाणार आहे. बघू शकतात अतिशय क्लीन आपली बॉटल झालेली आहे. यात कोणत्याही प्रकारचा डाग राहिलेला नाहीये. आणि छान अशी सुंदर आणि चकचकीत झालेली आहे. याला कोणत्याही प्रकारचा तेलकटपणा किंवा चिकटपणा राहिलेला नाहीये. व्यवस्थित क्लीन झालेली आहे. आता तुम्ही याच पाण्यामध्ये तुमच्या घरातील जे पण काही काचेचे साहित्य असतील किंवा ग्लास असतील, बॉटल असतील, काचेचे बाउल्स असतील, ते सुद्धा तुम्ही ह्या पाण्यात डीप करून ठेवले तरी ते अतिशय सुंदर आणि असे चकाकती स्वच्छ होऊन जाणार आहे. तर मी पण याच पाण्यामध्ये थोडीशी माझी काचेची जी भांडी आहेत ती आता टाकून देणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते की मी काय काय भांडी यात धुतलेली आहेत आणि ती कशा प्रकारे स्वच्छ झालेली आहे. आता ह्या बॉटलला व्यवस्थित मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि कोरडी करून घेणार आहे. एक कॉटनचा जो कपडा आहे त्याने पुसून घेणार आहे. तर सुंदर झाली आपली बॉटल. आता ही बॉटल तुम्ही कोणताही पदार्थ भरण्यासाठी वापरू शकता. काचेच्या बाटलीमध्ये कोणताही पदार्थ भरला तो जास्त दिवस टिकतो. त्यामुळे मी रेफर करते की काचेच्या वस्तू वापरणं किंवा स्टीलच्या वस्तू वापरणं किंवा आपल्या पितळ्याच्या वस्तू ज्या आहेत किंवा तांब्याच्या वस्तू वापरणं. मी शक्यतो प्लॅस्टिक कमीत कमी 5 ते 6 वर्ष झाले प्लॅस्टिक अवॉइड करते आहे. त्यामुळे माझ्याकडे असे काचेचे भरपूर वस्तू जमा झालेल्या आहेत आणि मी रियूज करत असते. काही नवीन घेत असते प्रोडक्ट आणि वापरत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. सध्या मी या बॉटलमध्ये काही भरलं नाही, पण मी एक शोची वस्तू म्हणून मी इथं माझ्या टेबलवर ठेवणार आहे. मी यामध्ये एक लाइटिंग टाकलेली आहे आणि असा यूज करणार आहे त्याचा. मी याला अंधारात कसं दिसतं हे दाखवते मी. तर कसं वाटलं तुम्हाला हे? तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. सध्या मी ह्यामध्ये लाइटिंग ॲड केलेली आहे आणि इथंच टेबलवरती मी ठेवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूया. पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट कोणतीतरी एक पेक्स घेऊन येणार आहे जी घरच्या घरी साफ करता येईल आपल्याला. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेस. तोपर्यंत बाय बाय.